मतदार यादीच्या विशेष सखोल परिष्करण SIR प्रक्रियेत भाजपाचा पूर्ण पाठिंबा. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नायक. कारवार. निवडणूक आयोगान कसल्याही राजकीय दबावाक बळी न पडता अत्यंत अचूक आणि पारदर्शक रीतीन राबविलेल्या मतदार यादी विशेष सखोल परिष्करण SIR प्रक्रियेक काँग्रेस प्रमाणेच भाजप सुद्धा पूर्ण सहकार करतले असे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व्यंकटेश नायक यांनी सांगले. शहराच्या जिल्हा पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत उलयताना त्यांनी सांगले की या पहिली लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजपाचेर केल्ले वोट चोरीचे आरोप देशात झालेल्या अलीकडच्या निवडणुकांनी पूर्णपणान खोटे ठरयले आसा. बिहार, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि केरळ राज्यात SIR प्रक्रिये उपरांत झालेल्या निवडणुकात कसलीच त्रुटी दिसून आली ना आणि कोणीही न्यायालयात गेलो ना. ह्या कारणान मतदार यादीच्या विषयाचेर राजकारण करचो काँग्रेसचो प्रयत्न फशील आसा अशी टिका तेमी केली. देशात 2002 उपरांत मतदार यादीचे योग्य परिष्करण झाले नाशिल्ल्यान परदेशी घुसखोरांची नावां मतदार यादीत सामील झाली आशिल्ली आणि कित्येक मतदारसंघात ते निर्णायक मतदार झाले असो दावो तेमी केलो. तांचे उदाहरण म्हण पश्चिम बंगालात SIR प्रक्रियेन 91 लाख कथित बेकायदेशीर मतदारांची नावां रद्द केली असे तेमी सांगले. ह्या कठोर कारवाईन कथित बेकायदेशीर स्थलांतरित देश सोडून वचूंक लागलात असो दावा तेमी केलो. तशेंच कर्नाटकात आशिल्ल्या नेपाळ आणि बांगलादेशातल्या कथित बेकायदेशीर स्थलांतरांची माहिती समोर येतली आणि माध्यमांच्या अहवालाप्रमाणे राज्यात सुमार 20 लाख कथित बेकायदेशीर मतदारांची नावां रद्द जावची शक्यता आसा अशी माहिती तेमी दिली. ही महत्वाची SIR प्रक्रिया यशस्वी करच्याक भाजपान पहिलीच पूर्ण तयारी केली आसा. निवडणूक कार्याक सहाय्य करच्याक BLA 1 आणि BLA 2 प्रतिनिधीक योग्य प्रशिक्षण दिले आसा. एकूण पात्र मतदारांची नावां यादींतल्यान वगळूं जायना ह्या उद्देशान जिल्ह्यातल्या एकूण 1445 बुथांपैकी बऱ्याच बुथांचेर BLA 2 प्रतिनिधी नेमिल आसात. उरिल्ल्या 45 बुथार लागींच्या बुथांचे प्रतिनिधी काम करतले असे तेमी सांगले. लोकांक कसली शंका व अडचण असल्यार भाजपच्या BLA 2 प्रतिनिधीक संपर्क करचो असे आवाहन तेमी केले. ह्या पत्रकार परिषदेत कारवार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सुभाष गुणगी, किशन कांबळे आणि जगदीश नायक मोक्ता उपस्थित आशिल्ले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. गोकर्ण बस स्थानकार मोठे झाड कोसळिल्ल्यान 10 लाख रुपयाचे शुद्ध उदकाचो प्रकल्प चक्काचूर. कारवार. गोकर्ण बस स्थानक वाठारात रात्रीन मोठे झाड अचानक कोसळलं. सुमार 10 लाख रुपये खर्च करून उभारिल्ल्या शुद्ध उदकाचो प्रकल्प चक्काचूर जाल्लो असून सुदैवान घटना जाल्ली त्या वेळार झाडा सकयल बस प्रवासी नाशिल्ल्यान मोठी जीवितहानी टळली. मेळिल्ल्या माहिती प्रमाणे बेंगळूर दिशेन वयची राजहंस बसा सकट बरीच बसा ह्या झाडा सकयल उभी रावतात. बऱ्याच वेळा बस चालक आणि वाहक बसामध्येच आराम करतात. मात्र घटने वेळार थिंगा एक बी बस उभी नाशिल्ल्यान मोठो जावचो अनर्थ टळलो अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली. विशेष म्हणल्यार हे झाड गेल्या 3 वर्षांपासून धोकादायक अवस्थेत आशिल्ल्यान खंयच्याय वेळार कोसळू शकता अशी सूचना स्थानिक नागरिकांनी वारंवार वायव्य कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याक दिली. झाड काडची मागणी करून सुद्धा प्रशासनान त्याकडे दुर्लक्ष केल्याचो आरोप नागरिकांनी केलो. या दुर्लक्षामुळे लाखो रुपयाचे सार्वजनिक निधी वाया गेले असून सुदैवान जीवितहानी टळली तरी
भविष्यात अशी दुर्घटना टाळण्यासाठी धोकादायक झाडांचे तात्काळ सर्वेक्षण करणं आवश्यक ती कारवाई करची अशी मागणी नागरिका खंयच्यान जाती आसा. दोन रौडी शिटराक 6 महिन्यासाठी जिल्हा बंदी. कारवार. मुनगोड तालुक्यातल्या 2 रौडी शिटरांचेर कठोर कारवाई करत जिल्हाधिकारीन तेमका 6 महिन्यासाठी जिल्हा बंदीचे आदेश जारी केला. या आदेशाप्रमाणे मुनगोड शहरातलो मंजू नवले हेका कोल्हार जिल्ह्याच्या KGF भागात तर मधु सिंग राजपूत हेका मंड्या जिल्ह्यात 6 महिन्यासाठी हद्दपार केले असा. या दोघां विरुद्ध खून, मीटर व्याज व्यवहार आणि इतर गंभीर गुन्हे दाखल आसात अशी माहिती मिळाला. कायदो आणि सुव्यवस्था राखीसाठी आणि गुन्हेगारीक आळो घालच्या या उद्देशान ही कारवाई केला अशें प्रशासना खंयच्यान सांगिल्लें आसा. मतदार यादी विशेष पुनरावलोकन. बिणगा हिंगा घरां वचून गणना फॉर्मचे वितरण. जिल्हाधिकाऱ्याची जनजागृती उपक्रम. कारवार. मतदार यादीच्या विशेष सर्वसमावेशक पुनरावलोकन मोहिमेअंतर्गत उत्तर कन्नड जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी कारवार हांच्या बिणगा वाठारात नागरिकांच्या घराक भेट देऊन गणना फॉर्मचे वितरण केले आणि मतदार यादी पुनरावलोकन बाबत माहिती दिली. या वेळार तेमी मतदार यादीर नाव समाविष्ट करचे, दुरुस्ती करचे तसेच पत्त्यात बदल करचे या सहित आवश्यक प्रक्रियेची सविस्तर माहिती दिली. पात्र मतदारान गणना फॉर्म अचूकपणे भरणं निर्धारित मुदतीत सादर करचे आवाहन तेमी केले. मतदार यादी अचूक आणि सर्वसमावेशक तयार करच्या उद्देशान घरां वचून जनजागृती करते असून भारत निवडणूक आयोगाच्या या विशेष अभियानाक नागरिकांन सहकार्य करचे असे आवाहन जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी केले. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.